नमस्कार मित्रांनो, मी सुधीर गावडे गावडे गझाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आहे मी पुण्याच्या टेकडीवरती फिरायला. कोणती टेकडी? तर पर्वती टेकडी. तर बघा किती उंचावरती आहे पर्वती टेकडी आणि तिथले नजारे किती छान दिसत आहेत वरून ते बघा. आणि अख्खा पुण्याचा परिसर मित्रांनो दिसतो आहे. तर बघा आमच्याबरोबर तुम्ही पण हा व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा, स्किप करू नका. बघा मित्रांनो, असं आहेत या पायऱ्या चढून वरती जायचं. हे बघा चढता आहे बघा, असं परिसर आहे पूर्ण हा. तर चला आपण पण चढूया वरती सगळ्यांबरोबर. तर बघा मित्रांनो, हा पुण्याचा परिसर पर्वती टेकडीवरनं. चला तर मित्रांनो, हे बघा चाललो आहे आम्ही. खूप उंच अशी टेकडी आहे. दमलंय कोण कोण नाही ना? तर मित्रांनो, हे बघा 25 पायऱ्या चढवलेले लोक दमलेले आहेत. तर आता हे पुढं वरती कसे काय चढणार आहेत? तर मित्रांनो बघा, हा असा परिसर आहे पूर्ण. बघा तर बघा मित्रांनो, हा पूर्ण परिसर कसा दिसतोय. मस्त हवा सुटली आहे एकदम. थोडंसं आता वरती जायचं आपल्याला मित्रांनो. सरळ चढ आहे आणि आजूबाजूला ही झाडं झुडपं बघा वरती. काय नजारा आहे. बघा मित्रांनो, पुण्याचा नजारा पर्वती टेकडीवरून किती उंचावरती आहे बघा पर्वती टेकडी. हा पूर्ण नजारा सिटीतला आहे मित्रांनो. छान भारी दिसतंय दृश्य. बघा मित्रांनो, किती उंचावरती आलो आहे मी आणि पूर्ण पुण्याचा परिसर दिसतोय. पुण्याच्या पर्वती टेकडीवरती आलो आहे मित्रांनो. आणि हा नजारा बघा, खाली पूर्ण शहर बसलेलं आहे. काय भारी दिसतंय एकदम. हवा असल्यामुळे तुम्हाला थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम येईल. दृश्य एकदम बघण्यासारखं आहे. मी बरेच वर्षात इकडं आलो आहे. आणि मित्रांनो, हे दमले आहेत. आता पुढे जाणार आहेत की काय माहिती नाही मला. काय रे, जाणार आहे देवाच्या घरात बसले आहेत. चला मित्रांनो, आता आपण वरती आलेलो आहे. हे समोर बघा विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. हा बघा, हा पूर्ण असा परिसर आहे. आणि मित्रांनो, इथे म्युझियम पण आहे. इथे काही ऐतिहासिक गोष्टी ठेवलेल्या आहेत. पेशवे संग्रहालय.
बघा मित्रांनो पुण्याचा परिसर, काय नजारा इकडे. किती उंचावरती आहे मी. बघा मित्रांनो या साईडने किती छान परिसर आहे हा. तर मित्रांनो बघा किती टॉपला आलो आहे आम्ही. एकदम मस्त दृश्य आहे तिकडली. खूप उंचावरनं पुण्याचा भाग दिसतोय. काय दृश्य आहेत. खूप सुंदर असा देखावा आहे मित्रांनो. किती उंचावरती आहे बघा पर्वती. बघा मित्रांनो मी किती उंचावरती आहे आणि काय दृश्य आहेत. चारी बाजूनी पुणे दिसतंय आणि मी एकदम टॉपला आहे. पर्वती में हो. हे बघा मित्रांनो प्रवेशद्वार आहे. समोर लिहिलं आहे श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित श्री देवदेवेश्वर मंदिर. स्थापना 23 एप्रिल 1749. पर्वती नाही माहिती. तळजई मत आहे का. तर मित्रांनो बघा असा हा एंट्रीचा परिसर आहे. समोर नांदात दिसतंय. असा परिसर. नंददीप आहे. आजीनाच्या वरती सोडत नाही का. हा वरून फिरायला आहे पूर्ण. नाही बंद आहे. काम नाही झाले ना म्हणून बंद आहे. अच्छा. मित्रांनो इथे वरती कठड्यावर पण फिरता येतं, पण काम चालू असल्यामुळे वरती जाता येत नाही आहे. पण बघा इथे बघा छोटंसं गणपती मंदिर आहे.
दिसतंय का बघा. हे बघा इथे बेलाचं झाड आहे की केवढं मोठं. बेल फळं पण आहेत त्याला मित्रांनो. आज मला सुट्टी असल्यामुळे आम्ही इकडे पर्वतीला फिरायला आलो आहे मित्रांनो. हा बघा असा परिसर आहे पूर्ण. ही बॅक साईड आहे. वरती तर कठड्यावरती एकदम जाता येतं. आता काम चालू असल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही. मस्त परिसर आहे. कसलं झाड आहे ते का? तगरीचं मित्रांनो बघा. तगरीचं झाड आहे ते. काय आलंय ते इकडे आलेल्या आहेत कळ्या बघा. मोठ्या आहेत का? मस्त मोठ्या कळ्या. हे बघा मोठ्या कळ्या आल्या. पाय मस्त. आणि इथे बघा बेलाचं झाड केवढं मोठं आहे. त्याला पूर्ण वरती बेल फळं लागली आहेत. हे असं मी गावाला झाड बघितलं होतं. ही बघा फळं दिसत आहेत का? बघा मित्रांनो या साईडने वाघीन बसल्यावर पडून किती उंचावरती आहोत ते बघा मित्रांनो. खाली बघा पूर्ण शहर खाली बसलेलं आहे. काय सांगशील जोरे का तू? हा काय सगळं मस्त सुंदर फिरायला मस्त आहे ना स्पॉट. स्पॉट छान आहे. हा पावसाळ्यात अजून हिरवळ छान. हा, पावसाळ्यात बघायला एकदम भारी वाटतं मित्रांनो. इकडे महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो इथे. महाशिवरात्रीला उत्सव असतो मोठा. महादेवाचंच मंदिर आहे. हे बघा मित्रांनो हे फोटोशूट करतायत. फोटोशूट चालू आहे यांचं. इथे फोटोशूट चालू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो चला दमलेत ना तुम्ही? बस काढत. So, मित्रांनो हा मंदिराच्या बॅक साईडचा परिसर आहे. हे बघा तिकडं पण त्या साईडला पण डेव्हलपमेंट केली. आता बरेच वर्षांनी इकडं आलं. मग तिकडं ओपन आहे पूर्ण. बघा मित्रांनो या साईडने या साईडचा व्ह्यू बघा. व्हिडिओ पॉज करून
एका भिंतीवरती सगळं चित्रकाम केलेलं आहे बघा. मित्रांनो इथं आहे कार्तिक स्वामी मंदिर. चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो पूर्ण मंदिराचा मंदिरात जाऊया, बघूया कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊया. मित्रांनो हे कार्तिक स्वामी आहेत. तर मित्रांनो हा बघा असा आहे परिसर, पूर्ण किती छान आहे. बघा या साईडने खाली पूर्ण आहे पूर्ण. तर बघा मित्रांनो वरच्या मंदिराच्या आजूबाजूचा किती छान परिसर आहे. बघा मी बरेच वर्षातनं इकडं आलो. जेव्हा मी बॅचलरमध्ये राहत होतो तेव्हा मी इकडे यायचो. कमीत कमी 20 एक वर्ष झाली मी इकडे आलो. बघा मित्रांनो दुसऱ्या अँगलमधनं हे म्हणतात ना इकडे ना, इकडे थांब. तर मित्रांनो हा पर्वती पायथ्याचा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला हा आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण इकडे पुण्याला फिरायला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो आता पर्वती पायथा आम्ही उतरतो आहे.